नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मजेत ना? मी प्रीती आणि अनंतवार प्रीती अनंतवार रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते। आज आपण तिळाच्या कंदोड्याची रेसिपी पाहणार आहोत। हे कंदोडे लग्न समारंभात नेहमी केले जातात। चला तर पाहू कृती। कंदोडे बनविण्यासाठी मी 2 वाटी तीळ घेतलेले आहेत। हे तीळ स्वच्छ निवडून घ्यायचे आहेत। मी इथे 1.5 वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे, त्याचं पीठ तयार करून घेतलेलं आहे। 2 वाटी तिळासाठी 1.5 वाटी उडदाच्या डाळीचं पीठ किंवा आवश्यकतेनुसार वापरावं। चवीपुरते मीठ, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा सुद्धा वापरणार आहोत आणि दही आणि पाणी मिक्स करून वापरणार आहोत। यामध्ये 2 वाटी तिळासोबत उडदाच्या पिठाचं प्रमाण कमी जास्त लागू शकते। मोठ्या ताटामध्ये 2 वाटी तीळ काढून घेणार आहोत आणि सुरुवातीला मी 1 वाटी उडदाचं डाळीचं पीठ घेतलेलं आहे। चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि अर्धा चमचे जिरे टाकायचे आहे। अर्धा चमचा ओवा सुद्धा तुम्ही यामध्ये टाकून घेऊ शकता। सर्व मिश्रण चांगलं एकजीव करून घ्यायचं, चांगलं मिक्स करून घ्यायचं। त्यानंतरच यामध्ये थोडंसं दही घेतलेलं आहे मी एका वाटीमध्ये आणि त्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करणार आहोत आणि हे मिश्रण आपण हे पीठ भिजविण्यासाठी वापरणार आहोत। दही आवडत नसेल तर तुम्ही नुसतं पाण्याचा वापर करून सुद्धा हे मिश्रण भिजवून घेऊ शकता। सर्व मिश्रण भिजवल्यानंतर या मिश्रणाचा गोळा बनत नसेल तर आवश्यकतेनुसार पुन्हा उडदाच्या डाळीच्या पिठाचा वापर करू शकता। थोडीशी आवश्यकता वाटल्यामुळे मी पुन्हा अर्धी वाटी उडदाच्या डाळीच्या पिठाचा वापर केलेला आहे आणि पुन्हा हे मिश्रण चांगलं एकजीव करून चांगलं मिक्स करून ठेवायचं आहे। याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे। सर्व पीठ चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे। 2 वाटी तिळासाठी मी इथे 1.5 वाटी उडदाच्या पिठाचा वापर केलेला आहे। उडदाच्या पिठाचं प्रमाण कमी जास्त लागू शकतो। पीठ तिंबल्यानंतर सर्व मिश्रण 10 ते 15 मिनिटं झाकून ठेवलेलं आहे। थोडा वेळ मिश्रण झाकून ठेवल्यामुळे छान मुरलेलं आहे। तुम्हाला कंदोडे ज्या आकाराचे बनवायचे आहे त्या आकाराचे छोटे गोळे तयार करून सर्वप्रथम हाताला पाणी लावून त्यावर एक छोटा गोळा ठेवून दुसऱ्या हाताच्या साहाय्याने वड्यांचा आकार द्यायचा आहे। ज्या पद्धतीने आपण वडे तयार करतो त्याच पद्धतीने थापून याचे कंदोडे तयार करून घ्यावेत। कंदोडे थापल्यानंतर खूप पातळ पण नाही थापायचे आणि खूप जाडसर पण नाही आणि थापलेले कंदोडे पॉलिथिनवर किंवा ताटामध्ये वाळवण्यासाठी ठेवून घ्यायचे आहेत। काही कंदोडे मी हातावर थापून दाखवत आहे। बरेच जण हे कंदोडे पॉलिथिनवर सुद्धा थापून घेतात। अशा पद्धतीने काही कंदोडे हातावर थापून ताटात वाळवण्यासाठी ठेवलेले आहे। इथे पॉलिथिन घेतलेलं आहे, यावर तेल लावायचं नाही आहे। तेल जर लावलं तर कंदोडे वाळल्यानंतर काही दिवसांनी त्याला वास येण्याची शक्यता असते। त्यामुळे पॉलिथिनवर थोडंसं पाणी लावून घेतलेलं आहे आणि पिठाचा गोळा घेऊन अशा पद्धतीने कंदोडे थापून घेतलेले आहे। थापलेले कंदोडे काढून पुन्हा ताटात किंवा पॉलिथिनवर काढून घ्यावेत। या 2 पद्धतीपैकी जी पद्धत तुम्हाला सोपी वाटली त्या पद्धतीने तुम्ही कंदोडे तयार करून वाळवण्यासाठी ठेवून घेऊ शकता। मी इथे ताटात कंदोडे तयार करून घेतलेले आहे आणि हे कंदोडे कडक उन्हात 2-3 दिवस चांगले वाळवून घ्यावेत। तयार केलेले कंदोडे 2 दिवस कडक उन्हामध्ये वाळवून घेतलेले आहे आणि वाळल्यानंतर याचा आवाज सुद्धा येत आहे। वाळलेले कंदोडे कसे तळायचे ते सुद्धा मी इथे दाखवणार आहे। त्याचे सुद्धा काही महत्त्वाच्या टिप्स आहेत। सर्वप्रथम तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम पूर्णपणे स्लो करायची आहे। तेल गरम झाल्याबरोबर यामध्ये कंदोडा टाकलेला आहे। झाऱ्याच्या साहाय्याने कंदोड्याला थोडंसं दाबून दोन्ही बाजूनी कंदोडे तळून घ्यावेत। अजून एक महत्त्वाची टिप म्हणजे तेल जर जास्तच गरम झालं असेल तर गॅस बंद करून हे कंदोडे तळून घ्यावेत, नाहीतर हे कंदोडे लवकर करपण्याची शक्यता असते। अशा पद्धतीने काही कंदोडे मी तळून दाखवणार आहे। अजून एक कंदोडा तेलात टाकलेला आहे। झाऱ्याच्या साहाय्याने याला थोडंसं दाबून दोन्ही बाजूनी लगेच्या लगे पलटून घ्यायचं आहे। थोडा बदामी रंग आला की दोन्ही साईडनी पलटून हे कंदोडे तळून घ्यावेत। तेल जर जास्तच गरम झालं, कंदोडे जर तळताना करपत असेल तर गॅस बंद करून कंदोडे तळून घ्यावेत आणि पुन्हा तेल थंड झाल्यावर पुन्हा कंदोडे तळताना गॅस चालू करून तेल गरम करून पुन्हा कंदोडे तळावेत। हे कंदोडे लग्न समारंभात आवर्जून केले जातात। लग्न समारंभात जेव्हा मानाचं करतो त्यामध्ये हे कंदोडे नक्कीच केले जातात आणि जेव्हा देवीच्या नैवेद्याला आपण ताट नेत असतो त्यात सुद्धा या कंदोड्याचा मान आहे। हे कंदोडे तुम्ही खिचडी सोबत सुद्धा खाऊ शकता किंवा असंच सुद्धा खाऊ शकता। एक कंदोडा मी खाऊन पाहिलेला आहे, अगदी मस्त झालेला आहे, खुसखुशीत झालेला आहे। या व्हिडिओप्रमाणेच वाळकाचे, गाजराचे सांडगे, वेगवेगळ्या प्रकारचे लोणचे, त्याप्रमाणेच उन्हाळ्यातील वाळवणाचे पदार्थ, उपवासाचे लोणचे, अशा बऱ्याच पदार्थाचे व्हिडिओ पाहण्यासाठी काही पदार्थांची व्हिडिओंची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा व्हिडिओच्या शेवटी पाहायला मिळेल। आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा। अशाच वेगवेगळ्या नवनवीन रेसिपीज जाणून घेण्यासाठी
प्रीती अनंतवार रेसिपी चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सना शेअर करा आणि तुमचे कमेंट मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.